नमस्ते. मी बेसनचे धिरडे बनवते आहे. त्याचं साहित्य दाखवते. हे चण्याचं पीठ आहे 2 वाटी. हा बारीक रवा घेतला आहे 3-4 चमचे घेतले आहेत, बारीक आहे एकदम. हे ताक आहे 1 वाटी. हे पाणी आहे अर्धी वाटी. हे मिरची मसाला आहे अर्धा चमचा. थोडासा ओवा घेतला आहे आणि एक कांदा आहे ना चिरून घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये आहे ना हा चिमटीवर आहे ना असा चिमटीवर सोडा टाकायचा आहे. हा खायचा सोडा आहे, म्हणजे आपण भजी बिजीमध्ये वापरतात ना तो सोडा. आता मी हे सर्व साहित्य आहे ना मिक्स करते. हे मीठ आहे चवीपुरतं घ्यायचं आहे आणि हे तेल आहे. कांदा चांगला बारीक चिरून घ्यायचा, फोडी नाही करायचे. हा बारीक रवा आहे 2-3 चमचे घ्यायचा. हे ओवा आहे थोडासा, म्हणजे पाव चमचा आहे. हे मिरची मसाला आहे अर्धा चमचा कमी आहे. आता हे सर्व साहित्य आहे ना पहिलं मी मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये ताक ओतते. आपण दही आणलं असेल ना तर दह्यामध्ये आहे ना पाणी टाकायचं आणि पातळ करायचं, म्हणजे ते ताक झालं. पण जरा आंबट पाहिजे. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. चांगलं गरगरीत व्हायला पाहिजे. अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, हे थोडंसं उरलं आहे. म्हणजे आपल्याला एकदम पातळ नाही करायचं आहे, भजीच्या पिठासारखं. आता याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकते. मीठ टाकून चांगलं म्हणजे असं ढवळून घ्यायचं. आणि आता याच्यामध्ये 1 चिमटीभर सोडा टाकते. मी सोडा कधी वापरत नाही, पण ह्या गोष्टीला आहे ना सोडाच लागतो. आता तेलामध्ये तळण्याचं असतं ना, तळून काढायचं असतं, तर तेलाचं मोहन टाकलं असतं. पण आता हे कसं माहिती आहे काय, याचे आपल्याला धिरडे बनवायचे आहेत. ही अशी चिमटीभर असा सोडा टाकायचा. एकदम मस्त झालं आहे. आता मी गॅस पेटवते आणि तुम्हाला करून दाखवते. तव्यावर थोडासा तेल टाकायचा. छोटे छोटे आपण करायचे. हे पीठ आहे ना असं थोडं आहे ना पसरायचं चमच्याने. हळूहळू हळूहळू असं रुंद करायचं. आता याच्यावरती झाकून ठेवते. गॅस थोडा फास्ट केलाय. आपण झाकून काढलं ना मग गॅस जरा कमी करायचा आणि वरती आहे ना 1 चमचा तेल सोडायचा, म्हणजे ते वरून पण भाजलं पाहिजे ना म्हणून. एकदम मस्त छान झाले आहेत एकदम. असे सर्व करून घेते आणि तुम्हाला दाखवते. बेसनचे धिरडे एकदम मस्त छान झालेले आहेत. असे तुम्ही रोज आपल्या मुलांना शाळेमध्ये टिफिनसाठी करून द्या आणि मला एकदम मस्तपैकी छानसा फोटो काढून पाठवा.